मी कसबा बावड्यातल्या हेडक्वार्टरवर असताना मला एका गुप्तहेराचं पत्र मिळालं आणि मी त्याच्या गाडीत बघतो तर काय, माझा खबरीलाल मोबाईलवर बोटं फिरवून त्याचं चार्जिंग उतरवण्याचा प्रयत्न करत होता. गुप्तहेराच्या सांगण्यानुसार नेरल्यामध्ये चुलीवरचं मटण आणि भाकरी मिळते असं समजलं. हायवेवरून पलीकडे माझे मी 2 साथीदार खुर्च्या पकडण्यासाठी पुढे लावून दिले आणि एका कोपऱ्यात वाळलेल्या झाडाला पाणी घालून मी निघालो परत एकदा साथीदारांच्या सोबत. दरफटकाकडे लक्ष देऊन एकदा बघितलं आणि जेवायला सुरुवात केली. आणि बघतोय तर काय, जत्रेत जसं जेवण मिळते तसं सेम टू सेम जेवणाची टेस्ट तिथं मला बघायला मिळाली. आणि सोलकढी एक नंबर होती. गरम गरम भाकरी जेवल तसं येत होती आणि खट्टा रस्सा तर आहा मस्तच. चुलीवरच्या मटण भाकरीवर जोर दिल्यानंतर मला हेडक्वार्टरमधून फोन आला की बावड्यामध्ये क्रिकेटची हाय व्होल्टेज मॅच चालू आहे. मी लगेच तिथं माझ्या साथीदारांसोबत पोचलो. बघतोय तर काय, शेवटच्या 1 बॉलला फक्त 3 रना पाहिजेत असं मला कळालं. मी ग्राउंडवर आलो कळताच कॅप्टननं मला शेवटची ओव्हर करण्यासाठी हात केला. मी ओळख न दाखवता सूर्यवंशच्या ठाकूरसारखं गप्प बसलो आणि शेवटच्या बॉलला गोळीबार स्पोर्ट्स विन होता होता सर्व लोक फ्रीच्या स्टंपा घेण्यासाठी पळत सुटले. त्यातूनच माझं लक्ष मागं गेलं. बघतो तर काय, विजेचा झटका एका मुलग्याला बसला होता आणि त्या मुलग्यामुळे बाकीच्या दोघांनाही बसला असं मला दिसलं. त्या तिघांनाही लाकडाच्या ओंडक्याने वाचवून आम्ही निघालो परत एकदा आमच्या हेडक्वार्टरवर मिशनसाठी.